विद्यार्थी मित्र हो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 प्रकरण 6 सांख्यिकी स्टॅटिस्टिक्स यामधील आपण सराव संच 6.1 पाहणार आहोत. सरळ पद्धतीनं या ठिकाणी मध्य कसा काढायचा, गृहीत मध्य पद्धतीनं मध्य कसा काढतात आणि मध्य प्रमाण विचलन पद्धतीनं मध्य कसा काढतात याची सूत्र आपण पाहिलेली आहेत. त्यावर आधारित आहे हा सराव संच. प्रश्न पहिला आहे, इयत्ता 10वीच्या 50 विद्यार्थ्यांनी रोजच्या अभ्यासासाठी व्यतीत केलेले तास व विद्यार्थी संख्या यांची वारंवारता वितरण सरणी दिलेली आहे. त्यावरून विद्यार्थ्यांनी अभ्यासासाठी दिलेल्या वेळेचा मध्य सरळ पद्धतीने काढा. वेळ आहे तासामध्ये, विद्यार्थी संख्या आहे या ठिकाणी वेळ 0 ते 2 तास अभ्यास करणारे 7 विद्यार्थी आहेत. 2 ते 4 तास अभ्यास करणारे 18 विद्यार्थी आहेत. 4 ते 6 तास अभ्यास करणारे 12 विद्यार्थी आहेत आणि 6 ते 8 तास अभ्यास करणारे 10 विद्यार्थी आहेत. 8 ते 10 तास अभ्यास करणारे 3 विद्यार्थी आहेत. या ठिकाणी वितरण सारणी दिलेली आहे. विद्यार्थ्यांनी केलेला तास आणि त्यांची संख्या यावरून विद्यार्थ्यांनी अभ्यासासाठी दिलेल्या वेळेचा मध्य सरळ पद्धतीनं या ठिकाणी काढायचा आहे. याची सारणी आपण पाहिली आहे. वर्ग दिलेला आहे, वर्ग वेळ तासात आहे, त्यानंतर वर्गमध्य आहे, त्यानंतर वारंवारता म्हणजे विद्यार्थी संख्या FI आहे, वर्गमध्ये XI आहे आणि वर्गमध्य गुणिले वारंवारता XI गुणिले FI असे एकूण 4 कॉलम आहेत. 0 ते 2 तास या ठिकाणी याचा वर्गमध्य या ठिकाणी 2 अधिक 0 भागिले 2 1. मध्यावर असणारी संख्या म्हणजे वर्गमध्य 2 आणि 4च्या मध्ये 3 आहे, 4 आणि 6च्या मध्ये 5 आहे, 6 आणि 8च्या मध्ये 7 आहे आणि 8 आणि 10च्या मध्ये 9 आहे. या ठिकाणी वारंवारते जे आहे 7, 18, 12, 10, 3 आहे आणि विद्यार्थी 50 आहेत. ओके, उदाहरणामध्ये 50 विद्यार्थ्यांची संख्या दिलेली आहे म्हणून समेशनवर FI बरोबर 50. या ठिकाणी XI गुणिले FI सरळ पद्धतीनं वर्गमध्य आणि वारंवारता यांचा गुणाकार करून आपण पुढचा कॉलम तयार करतोय. 7 एके 7, 18 त्रिके 54, 12 पंचे 60, 10 सत्ते 70 आणि 9 त्रिके 27 आणि यांची बेरीज आहे समेशनवर XI FI म्हणजे सिग्मा FI XI यांची बेरीज आहे 7 आणि 4 11 आणि 7 18 8 4 1 2 1 3 आणि 7 10 आणि 7 16 आणि 5 21 218 आणि मध्य काढण्यास सूत्र आहे सिग्मा XI FI भागिले FI. सिग्मा FI म्हणजे 50 न 218ला भागायचं आहे. या ठिकाणी 50 चौक 200, 4चा पूर्ण भागाला 200, 218 मधून गेल्यानंतर 18 उरले, 18 0 180, 50 त्रिक 150, 180तून 150 गेले, 30 राहिले, 30 0 50 सक्क 300 म्हणजे 4.36. 4.36 म्हणजे विद्यार्थ्यांनी अभ्यासासाठी दिलेल्या वेळेचा मध्य 4.36 तास आहे. ओके, त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, एका महामार्गावरील टोल नाक्यावर सकाळी 6 ते संध्याकाळी 6 या वेळेत जमा होणारा कर रुपयात व वाहन संख्या यांची वारंवारता सारणी दिली आहे. त्यावरून जमा होणाऱ्या कराचे गृहीत मध्य पद्धतीने मध्य काढा. गृहीत मध्य पद्धतीचा वापर करायचा आहे. उत्तर तीच येतात परंतु सांगितलेल्या मेथडचाच वापर करावा. जमा कर रुपये आणि वाहन संख्या 300 ते 400 रुपये कर जमा होतोय 80 वाहनांचा. 400 ते 500चा 110 वाहन आहेत. 500 ते 600 रुपये जमा होतात कराच्या रूपात. वाहन संख्या 120 आहे. 600 ते 700 वाहन संख्या 70 आहे आणि 700 ते 800 रुपये कर जमा होते 40 वाहनांचा आहे. या ठिकाणी जमा होणाऱ्या वाहनाचं कराचं गृहीत मध्य पद्धतीनं मध्य काढायचं आहे. या ठिकाणी कॉलम आहेत वर्ग जमा कर रुपये 300 ते 400 याचा वर्गमध्ये हा कॉलम आपण सरळ पद्धतीमध्ये पण आहे. म्हणजे 300 आणि 400च्या मध्ये 350 आहे. 400 आणि 300 दोघांची बेरीज 700 भागिले 2 350. 400 आणि 500च्या मध्ये 450. 500 आणि 600च्या मध्ये 550. 600 आणि 700च्या मध्ये 750. 700 ते 800 मध्ये 700 ते 800 मध्ये 750. या ठिकाणी गृहीत मध्य सर्वसाधारण गृहीत मध्य या वर्गमध्याच्या मध्यावर इथं 550 घेतलं आहे आणि हा 550 या ठिकाणी आपल्याला XI मधून वजा करायचा आहे. म्हणजे 350 वजा 550, 450 वजा 550, 550 वजा 550, 650 वजा 550, 750 वजा 550 आणि विचलन डॅव्हिएशन आणि हा जो फरक आहे तो इथं मांडायचा आहे नंबर 3च्या कॉलममध्ये. ओके,
या ठिकाणी डी आय मिळणार. डी आय कसा काढायचा? हा एक्स आयमधून मानलेला मध्य ए आहे, ॲज्युम्ड मानलेला मध्य ए आहे, तो 550 वरती राखाण्याच्या वरती मांडला आहे. आणि कॉलममध्ये तिसऱ्या काय लिहिले? डी आय बरोबर एक्स आय वजा 550, म्हणजे 350 वजा 550 वजा 200, 450 वजा 550 वजा 100, मोठ्यात बरं मोठ्या चिन्ह, 550मधनं 350 गेले 200 उरले मोठ्या चिन्ह वजा, 550मधनं 450 गेले 100 उरले मोठ्या चिन्ह वजा, म्हणजे वजा 100, 550मधनं 550 गेले 0. आता मोठ्यातनं मार्क 650मधनं 550 100, 750मधनं या ठिकाणी 550 गेले 200. आणि मग या ठिकाणी वितरण वारंवारता वाहन संख्या आहे या ठिकाणी 300 ते 400 कर जमणार 80 आहे, ते आपण प्रश्नामध्ये पाहिले. आणि त्यामुळं 80 110 120 70 40 ही वारंवारता आहे, 420 एकूण वाहनं झाली, ही बेरीज आहे. या ठिकाणी हे 0 नंबर दशक सांचांक 7 आणि 4 11 2 13 आणि 1 14 22 2 2 2 3 4 420 समेशन एफ आय 420. आणि मग वारंवारता गुणिले विचलन म्हणजे डी आय मधल्या कॉलमची आणि वाहन संख्या वारंवारता यांचा गुणाकार करायचा. 800 गुणिले वजा 200 वजा 16,000, 8 2 16, 3 0 16,000 आणि वजा चिन्ह, 11 1 11 वर 3 0 11,000, धन ऋण ऋण 11,000, 120 गुणिले 0 0, 100 गुणिले 70 7,000, 40 गुणिले 200 8,000. आणि मग एफ आय समेशन ओव्हर एफ आय डी आय सिग्मा एफ आय डी आय यांची बेरीज करायची. आता या ठिकाणी ही बेरीज करताना वजा 16,000 आणि वजा 11,000 वजा 27,000, वजा 27,000मधून 8 आणि 7 15,000 वजा करायचे आहेत. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून आलेल्या वजापैकी मोठ्या संख्येत चिन्ह द्यायचं. हे 0 0 0, 7 म्हणून 5 गेले 2, 2 म्हणून 1 गेला 1, म्हणजे 27,000 म्हणून 15,000 गेले 12,000 उरले मोठ्या चिन्ह वजा, म्हणून सिग्मा एफ आय डी आय वजा 12,000. आणि मग आपण डी बार काढायचा. अगोदर डी बार कसा काढायचा? तर सिग्मा एफ आय डी आय म्हणजे वजा 12,000ला सिग्मा एफ आय म्हणजे 420 भागायचं आहे. त्यामुळे हे 0 गेले आणि या ठिकाणी 12,000ला 420 भागताना 0 0 गेले, 1200 भागिले 42ला 2 वरती खाली भागलं, 2 × 12 2 0 0 खाली 21 आले, म्हणजे 600 भागिले 21. या ठिकाणी 21 चौक 4, 21 दुनी 42, 60 आहे ना, 42 आणि 18, 42 आणि 18 60 उरले, म्हणजे 18 इथं राहिले आहेत. आणि 18 राहिलेत म्हणजे शून्याच्या मग 18 ठेवले 180 झाले. आणि त्यामुळं 180 21चा पाडा 21 8 68 असे, म्हणजे 180तून 168 गेले. या ठिकाणी उरले 18तून 1 म्हणजे 12 उरले, 180तून 168 गेले 12 उरले, 12 वर 0 21 5 120 झाले, 21 5 5 1400, 120मधनं 105 गेले उरले 15 आणि 150 झाले. या ठिकाणी 21 7 47 म्हणजे 28.57 आलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी वजा चिन्ह आहे, वजा 1200ला 442 भागल्यानंतर वजा 28.57 येणार आहे. आणि मग आपण जो मध्य काढणार आहे खरा, तो मध्य काढण्यासाठी सूत्र आहे ए अधिक डी बार. ए म्हणजे मानलेला मध्य 550 आहे आणि त्यामध्ये हा 28 वजा 28.57 म्हणजे वजा करायचं आहे. आणि ही वजाबाकी या ठिकाणी 550.00 त्यातून 28.57 वजा करायचे आहेत. 10मधून 7 गेले उरले 3, ह्याच्या दिला 10मधून 6 गेले उरले 4, ह्याच्या दिला 10मधून 9 गेला उरला 1 आणि 55मधून 2 1 3 गेले 52, 521.43 म्हणजे या ठिकाणी जमा होणाऱ्या कराचा मध्य रुपये 521.43 आहे. ओके. प्रॅक्टिस सेट नंबर 6.1. प्रॉब्लेम फर्स्ट. द फॉलोइंग टेबल शोज द नंबर ऑफ स्टुडंट्स अँड द टाइम दे युटिलाइज्ड डेली फॉर देअर स्टडीज. फाइंड द मीन टाइम स्पेंट बाय स्टुडंट्स फॉर देअर studies by direct method. Okay, here time hours 0 to 2, here number of students 0 to 2 7 to 2 4 18 4 to 6 12 6 to 10 6 to 8 10 8 to 10 3. Okay, for this example solution,
The columns are 1, 2, 3, 4. Okay. In first column, class, time, here hours. Here second column, class marks, xi. Third column, frequency, number of students, fi. And fourth column, class marks into frequency, that means xi into fi. Okay. Here 0 to 2, class marks 1. Okay. Here frequency 7. Here xi into fi, 7 into 1, 7. Here class time hours 2 to 4. Here class mark 3. Here frequency, that means number of students 18. Xi into fi, 18 into 3, 54. Here 4 to 6, 5. Here class mark. Here frequency 12. Xi fi 12 into 5, 60. Here 6 to 8. Here class mark 7. Here frequency 10. Xi fi 10 into 7, 70. Here 8 to 10. Here 9. Here 3. 9 into 3, 27. Here sigma fi is equal to 50. Here addition 7, 54, 60, 70, 27. Addition is summation 218. That means sigma fi xi is equal to 218. Here formula mean is equal to x bar is equal to sigma xi fi upon fi. That means sigma fi summation over xi fi, here 218 upon summation fi 15. Dividing 218 by 50, we get 4.36. Here the mean time spent by the student is 4.36 hours. Okay. Second problem in the following table. The toll paid by drivers and the number of vehicles is shown. Find the mean of the toll by assumed mean method. Here toll rupees and number of vehicles. Here toll rupees 300 to 480 vehicles, 400 to 500, 110 vehicles, 500 to 600, 120 vehicles, 600 to 700, 70 vehicles, 700 to 840 vehicles. Okay. For assumed method, there are number of columns 5. First column here class mark, class toll in rupees. Here second column class mark xi. Here deviation di is equal to xi minus a, di is equal to xi. Here 550 as the assumed mean. Here a is equal to 550. Okay. Third column is deviation di is equal to xi minus a, that means xi minus 550. Fourth column frequency, number of vehicles, and fifth column last frequency into deviation fi into di. Okay. Here class 300 to 400. Here class mark 350. How to calculate? 400 plus 300 upon 2, 700 upon 2, 350 as it is. Okay. Here deviation xi minus 550, that means 350 minus 550 minus 200. Here 450 is a class mark 400, class mark of 400 to 500. Okay. Class mark 550 of class 500 to 600. Okay. The class mark of 600 to 700, 650. The class mark of 700 to 800, 750. Here xi di deviation. How to calculate? Xi upon minus 550, 350 minus 550 minus 200. 450 minus 550 minus 100. 550 minus 550, 0. 650 minus 550, 100. 750 minus 550, 200. Here frequencies, number of vehicles 18, 80, 110, 110, 120, 70, 40. Summation of vehicles 80 plus 110 plus 120 plus 70 plus 40,
420 vehicles. Okay, here product of frequency and deviation 80 into minus 200 minus 16,000, 110 into minus 100 minus 11,000, 120 into 0 0, 100 into 70 7,000, 200 into 40 8,000. Sigma Fi di, that means summation over Fi di, 800 8,000 plus 700 15,000. 16,000 minus 16,000 minus 11,000 minus 27,000, minus 27,000 plus 15,000. Here subtraction, that means addition, 12,000 minus. Okay, here minus 27,000, greater number than 15,000. So here minus sigma summation over Fi di minus 12,000. Here at first to calculate d bar. How to calculate d bar? D bar is sigma Fi di upon Fi, sigma Fi. That means minus 12,000 upon 420, 0 0 cancel, minus 1200 upon 42, product, the division is minus 28.57. Okay, here mean, how to calculate? X bar mean is equal to A plus D. A is assumed mean plus D bar is here. Okay, 550 is a assumed mean, that value of A plus minus minus 22.57. 550.00 minus 28.57, you will get subtraction. Here 500, here 21.43. Okay, here the mean of toll is 521.43 rupees. Okay, अशा पद्धतीनं आपण हा व्हिडिओ जरूर लाईक करा. अद्याप भोसले सर जाकले हे चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. आपल्या विद्यार्थी मित्रांना या चॅनलची लिंक पाठवून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. काही अडचणीच्या या ठिकाणी शंका असतील तर जरूर माझ्या कमेंट बॉक्समध्ये आपण आपल्या शंका विचाराव्यात आणि आपल्या शंकांचं निरसन करून घ्यावं. धन्यवाद.